नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. 35 वर्षांनंतर माजी विद्यार्थ्यान केलो शिक्षकाबरोबर मनोमिलन कार्यक्रम. कारवार. गुरु शिष्य परंपरा ही प्राचीन काळापासून असा. प्रत्येक व्यक्तीक आपल्या गुरुबद्दल अभिमान उरता, पण काही कारणान गुरु शिष्याक संपर्क जावचो वेळ काळ जुळून येना. तरी आपल्या गुरूक मिळू जाय म्हूण शिष्यान एक उपाययोजना करून गुरुकडे संवाद साधील घटना घडला. सदाशिवगडच्या पीई हायस्कुलाच्या 1986-1987 या शैक्षणिक वर्षाच्या 10वी पास माजी विद्यार्थ्यान व्हॉट्सॲप ग्रुप तयार करून त्या मार्फत आपल्या शिक्षकाक एक गेट टुगेदर म्हटल्यार मनोमिलन कार्यक्रम करची योजना आखली आणि ती सगळ्यां मेळ मान्य करून 24 एप्रिलाक यशस्वी सुद्धा केली. साधारण 24 विद्यार्थीन मेळ कारवारच्या अजबी हॉटेलात हो मनोमिलन कार्यक्रम केलो. 7 शिक्षक आणि 1 शिक्षिकाक सगळ्याक फुलाचे रोपे देऊन फुडलो कार्यक्रम केलो. हजर आशिल्ल्या गुरून आपले मनोगत व्यक्त करताना म्हटले की हो आगळो वेगळो कार्यक्रम स्तुत्य असा. हेजेन गुरु शिष्याली अभिमानाची मनोवृत्ती आणि बळकट जातली. हेजेन गुरूक आणि प्रेरणा मेळटली. असले कार्यक्रम घडत रावल्यार गुरु शिष्यालो समाजाक एक आदर्श मेळटलो असे तेमी म्हटले. या वेळार सगळ्या शिक्षक शिक्षिकाक शाल आणि श्रीफळ देऊन सन्मान केलो. हो मनोमिलन कार्यक्रम घडवून हाडूक सत्यम गजिनकर, लीना कुलकर्णी याने उपाध्याय, शरद कर्वे, संतोष नायक, संतोष गजिनकर आणि प्रभास गडकर हेमी पुढाकार घेतलो असे कळला. माझी विद्यार्थिनी आयोजित सद्गृहस्थ गृहिणी नागरिक हा सदाशिव हायस्कुलात 1969 पासून 2006 पर्यंत 37 इयर्स सर्व्हिस केला. आज सांगून शाळा असले सन्निवेश किंवा असले संदर्भ त्यांना आयले ना. आमचे 10th जेवढा लास्ट स्टँड ऑफ पार्टी टायमार बरेकन शिका आम्ही तुम्ही परत मॅच कमी असे सांगितलं होता, परंतु तुम्ही सगळ्या मिळून घेऊन असले एक बरेच संदर्भ घडवून आणले. तुम्ही विद्यार्थी, आईचे नागरिक आणि आम्ही शिक्षक आणि इथे इतर शिक्षक सगळ्या मेळ्यात आणि बरेच होता. तरी पण तुम्ही हजर झाले आणि आमकां आपले अशा तरेचे संदर्भ जीवनातील होती. तुम्ही सगळ्यात फर्स्ट टायम आहे आभार मानचे पडटा ह्या विशयात, कारण तुमचे हे तुमगे प्रयत्न आम्ही सगळ्यांनी एक झाले. म्हाका जास्त आनंद कित्याक जालो, शाळेत आमी 10th 1987 मार्च एंडाक मेळ्ळे नंतर आज फर्स्ट टायम हांव तुमकां सगळ्यांक मेळटा, सगळ्यांचे पळयता. म्हाका खूब आनंद जालो. गुरु ब्रह्मा, गुरु विष्णु, गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा, तस्मै श्री गुरवे नमः. त्या गुरुनी कृपा आमची मार्फत जरी जालना तुमचो आशीर्वाद मेळना, तरी जो गुरु आसा एकलव्याक आशीर्वाद द्रोणाचार्य नको तो तरी गुरु तुमकां आशीर्वाद दितलो आनी तुमकां आयुश्य सुखाचे समृद्धीचे जातलेचे हांव खात्री करून कारवार अरबी समुद्र आणि काळी न्हंयेचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्यान नटिल्ल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडोवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडॉर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा आशिल्ले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. करावळी भागात सागर कवच सुरक्षा तपासणी, 21 संशयितांक अटक. कारवार. कारवार जिल्ह्याच्या करावळी भागात सुरक्षा दृष्टीन 2 दिवसपर्यंत सागर कवच या कार्यचरणात सोमवार ते मंगळवार सुरू झालेल्या सुरक्षा तपासणा अभियानात गोकर्णात सगळे 21 जणांक संशयित म्हणून पोलिसांनी ताब्यात घेतला. वाणिज्य बंदरापासून सकाळी फिरच्या 18 जणांक रेड फोर्स करावळी सुरक्षा रक्षक अधिकाऱ्यांनी ताब्यात घेतला. कारवारात सांजे वेळा कोडीबाग काळीपुळा कडेन 2 जणांक शहर पोलिसांनी धरले.
गोकर्ण श्री महाबळेश्वर देवळाकडे स्थानिक पोलिसांनी एकट्या अटक केली. कारवारच्या रेल्वे स्टेशन, वाणिज्य बंदर, मच्छीमारी बंदर, DC ऑफिस, नौकादळ अशा जाग्यार कडक पोलीस बंदोबस्तेत तपासणा चालू आसा. काळी पूल, बैतकोल, अर्गा अशा विविध जाग्यार चेकपोस्ट स्थापन केलात. मंगळवार सांजेचे 6 वरांपर्यंत ही कार्यचरणी चल्ली अशें कळ्ळां. कारवार बस स्टँड आणि कोडीबाग पुलार रात्रीन उजवाडाची व्यवस्था करची मागणी. कारवार हो भाग जगाच्या इतिहासात सरकारी प्रकल्पाच्या दृष्टीन नमूद जाल्लो आसा. हिंगा आशिया खंडातलो अति व्हड असो नौकादल प्रकल्प आसून कैगा प्रकल्प, कोंकण रेल्वे, बैतकोल बंदर अशा अनेक दृष्टीन कारवार हे नाव रुपाक आसा. या सगळ्या प्रकल्पाच्या लागीं आणि कारवार शहराचे एकमेव यो वच करचे मुख्य केंद्र म्हणल्यार कारवार बस स्टँड. हे कारवार समुद्रा लागीं आसा जाल्यार कारवारच्या लोकांले दुर्दैव गा कितें खबर ना. या कारवारच्या बस स्टँडार रात्रीन विद्युत संपर्क केल्यार उजवाडाची कसली एक दुसरी उजवाडाची व्यवस्था ना. वाहतूक अधिकारी, जनप्रतिनिधी, नगरसभा, आमदार सगळे आसात, पण असल्या गोष्टी कडेन तेमी लक्ष दिनात. जो तो आपल्या कामात व्यस्त. सार्वजनिकांना हेमका काहीच पडिले ना. कारवार सदाशिवगड संपर्क पूल 2 असून त्या पुलाचेर लायटी खांबे दिवे आसात, पण पेटनात. कित्येक दिवसाच्यान या पुलावेल्यान वाहनां रात्रीन काळखातच वयतात. पादचारी रात्रीन चलत वयतात. जीव मुठीत घेवन या पुलावेल्यान वयतात, कारण हेच पयलीं रात्रीन या पुलार चोरी जाल्ली घटना घडलात. माध्यमां मार्फत कितले वेळा आयकूं येता, पण अजूनय कांय सुदारणा जायना. कारवार बस स्टँडार काल सोमाराक रात्रीन 8 वाजताना अचानक लायट गेली. कारवार बस स्टँडार काळोखाचे साम्राज्य. महिला उरतात. कोणी या वेळार तेमगेले आंगार आशिल्ले दागिने असले प्रसंगार लुबाडून व्हरू शकता अशी सार्वजनिकाली म्हणणी. म्हण जात तितले बेगी हेतूत KSRTC मार्फत किंवा पुलार लायटी बद्दल आमदारान लक्ष घाल कारवार पुलार आणि बस स्टँडार रात्रीन लायट गेल तरी सोलार बसोवन तेजेन उजवाडाची व्यवस्था करची अशी सार्वजनिकाली मागणी आसा. नापेक्षा सगळे सार्वजनिक मेळ आंदोलन करशिवाय दुसरो पर्याय ना अशें सार्वजनिकान माध्यमां मार्फत कळयलां. ಇದು ನಮ್ಮ ಕಾರವಾರ ಬಸ್ ಸ್ಟ್ಯಾಂಡಿನ ಪರಿಸ್ಥಿತಿ. ಒಂದು ವೇಳೆ ಕರೆಂಟ್ ಹೋಗಿದ್ರೆ ನಮ್ಮ ಕಾರವಾರ ಬಸ್ ಸ್ಟ್ಯಾಂಡಲ್ಲಿ ಯಾವುದೇ ಥರ ಒಂದು ಸೋಲಾರ್ ಲ್ಯಾಂಪ್ಗಳಿಲ್ಲ. ಬಸ್ ಸ್ಟ್ಯಾಂಡಲ್ಲಿ ಎಷ್ಟೋ ಜನ ಇದ್ದಾರೆ, ಆದರೆ ಇಲ್ಲಿ ಯಾವುದೇ ಥರದ ಒಂದು ಬೀದಿ ದೀಪ ವ್ಯವಸ್ಥೆ ಇಲ್ಲ, ಸೋಲಾರ್ ಲ್ಯಾಂಪು ಕೂಡ ಇಲ್ಲ ಅಂಥೇಳಿ ಡಿಪೋ ಮ್ಯಾನೇಜರಿಗೆ ಒಂದು ತಿಳಿಸ್ಲಿಕ್ಕೆ ಬಯಸ್ತೀನಿ ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ. कारवारच्या चित्ताकुला ग्रामपंचायत मार्फत ग्रामपंचायत व्याप्तीच्या सार्वजनिकांक कळवणी. तुमगेल्या घरात जाल्लो कचरो भायर रस्त्यार, गटारात वा खाली जाग्यार उडोवचो सोड. वोल आणि सुको कचरो वेगवेगळो संग्रह करून दवरा. ग्रामपंचायतचे वाहन हर 2 दिसांनी तुमगेल्या दारात येऊन तो कचरो व्हरची व्यवस्था करतले. या कचऱ्याचे सारेकन योग्य दरात विकून सार्वजनिकांक आणि ग्रामपंचायतीक आर्थिक सहाय्य जातले. हेजेन परिसर स्वच्छ उरतलो. सार्वजनिकांन हेजो लाभ घेवचो आणि ग्रामपंचायती सहकार्य करचे. अधिक माहितीसाठी ग्रामपंचायत कार्यालयाक संपर्क करचो असे चित्ताकुला ग्रामपंचायती मार्फत सार्वजनिकांक कळयला. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.